नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण मिक्स डाळींचे सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत। मिक्स डाळींचे सांडगे बनवण्यासाठी कोणत्या डाळी वापराव्यात, त्याचे प्रमाण किती घ्यायचे हे आज मी दाखवणार आहे। उन्हाळ्यात असे सांडगे बनवून ठेवले की वर्षभर केव्हाही त्यापासून चविष्ट अशी भाजी बनवता येते। वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया। सांडगे बनवण्यासाठी एका भांड्यात कोणत्या व किती डाळी लागणार ते बघूया। इथे मी 1 कप चना डाळ घेतली आहे, ही 200 ग्राम डाळ आहे। 1 कप मटकी डाळ घेतली आहे, वजनी म्हणाल तर ही सुद्धा 200 ग्राम आहे। या दोन्ही डाळी समप्रमाणात अशा घ्यायच्या आहेत। आता इथे मी अर्धा कप मूग डाळ घालत आहे, ही 100 ग्राम डाळ आहे। व पाव कप उडीद डाळ घेतली आहे, वजनी म्हणाल तर ही 50 ग्राम डाळ आहे। या सर्व डाळी मी स्वच्छ निवडून घेतल्या आहेत, पण या डाळींना भरपूर पावडर लावलेली असते, त्यामुळे डाळ अशीच न वापरता ही पावडर आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे। त्यासाठी इथे मी एका कॉटनच्या कपड्याने ती पुसून घेणार आहे। कापड मी हलकेसे ओले करून घेतले आहे व व्यवस्थित अशी डाळ पुसून घ्यायची आहे। ही बघा, अशा प्रकारे चोळून व्यवस्थित डाळ पुसून घ्यायची आहे, म्हणजे त्याची पावडर निघून जाईल। डाळी पुसून झाल्यानंतर त्यात एका परातीमध्ये आपण काढून घेऊया। डाळ आपण थोड्या ओलसर कापडाने पुसून घेतली होती, त्यामुळे ही 2 ते 3 तास उन्हात वाळवून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला दळता येईल। बघा, मी ही डाळ 2 ते 3 तास उन्हात वाळवून घेतली आहे। डाळ वाळवून घेतल्यानंतर ती आता दळून घ्यावी। त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात थोडीशी डाळ काढून घेऊया। तुम्हाला जास्त प्रमाणात डाळ वापरायची असल्यास डाळी तुम्ही घरगुती गिरणीतून दळून घेऊ शकताय। डाळी वाटताना खूप बारीक नाही व खूप जाडसर नाही, तर जाडसर रवाळ असे पीठ झाले पाहिजे। हे बघा, असे रवाळ पीठ झाले आहे। अशा प्रकारे हे पीठ आपण दळून घेतले आहे। आता हे पीठ चाळून घेऊया। त्यासाठी मोदकाची जी चाळण असते ती घेऊन पीठ चाळूया, म्हणजे जाडसर रवाळ असे पीठ पडते। अशा प्रकारे सांडग्याचे पीठ चाळून घ्यायचे आहे। हे बघा, असे जाडसर रवाळ पीठ पडत आहे। अशा प्रकारे हे सांडग्यांचे पीठ तयार आहे। आता यानंतर सांडग्यात घालण्यासाठी लसूण ठेचून घ्यायचा आहे। त्यासाठी एका खलबत्त्यात 25 ते 30 लसूण पाकळ्या घेऊन हा लसूण ठेचून घ्यायचा आहे। सांडग्यांमध्ये नेहमी लसूण जास्त घालायचा, म्हणजे सांडग्यांना चव खूप छान येते। लसूण थोडा जास्तच बारीक करायचा आहे। तुम्ही हा लसूण मिक्सर मधूनही फिरवून घेऊ शकता। हे बघा, असा लसूण ठेचून घेतला आहे। आता तयार पिठामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, 1.5 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे लाल तिखट, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, ठेचलेलं लसूण व भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे। कोथिंबीर अगदी बारीक चिरून घ्यायची आहे। मसाले घातल्यानंतर सर्व साहित्य मिक्स करून घेऊयात। यात थोडे थोडे पाणी घालत पीठ मळून घ्यायचे आहे। डाळी आपण बारीक केल्यामुळे भरपूर असे पाणी शोषून घेतात, त्यामुळे लागेल तसे पाणी घालत पीठ मळायचे आहे। पीठ जास्त घट्ट सुद्धा मळायचे नाही किंवा जास्त पातळ सुद्धा मळायचे नाही। पीठ सैलसर असे मळून घ्यायचे आहे। हे बघा, अशा प्रकारे मी पीठ मळून घेतले आहे। आता शेवटी भिजवलेल्या पिठावर थोडेसे पाणी शिंपडायचे आहे, म्हणजे पीठ कोरडे पडणार नाही। यावर झाकण ठेवून 1 ते 2 तास हे पीठ भिजवून द्यायचे आहे। 2 तासात पीठ व्यवस्थित भिजते। झाकण काढून बघूया। हे बघा, हे व्यवस्थित पीठ भिजले आहे। डाळीने सर्व पाणी शोषून घेतले आहे। पुन्हा हे पीठ व्यवस्थित असे मळून घेऊया। त्याची थोडी चव बघून तिखट किंवा मीठ कमी वाटत असेल तर ते घालून घ्या। हे पीठ सांडगे बनवण्यासाठी तयार आहे। आता सांडगे तोडण्यासाठी एका वाटीमध्ये थोडे पाणी घ्यायचे आहे। हात थोडासा ओला करायचा व यानंतर थोडेसे पीठ हातावर घेऊया व त्याचा असा गोळा बनवायचा आहे। पीठ थोडेच घ्यायचे, म्हणजे सांडगे व्यवस्थित तोडता येतात। सांडगे तोडण्यासाठी इथे मी एक मोठी प्लेट घेतली आहे। हे बघा, अशा अंगठ्याच्या साहाय्याने सांडगे तोडायचे आहेत। सांडगे फार नाजूक किंवा मोठे तोडू नका, असे मध्यम आकाराचे तोडावे।
चिटकट असेल तर अधूनमधून पाण्याचा हात लावायचा आहे। हे बघा, अशा प्रकारे मी सांडगे तोडून घेत आहे। पीठ संपल्यानंतर असा पाण्याचा हात लावून पीठ घ्यायचे व सांडगे तोडायचे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही। हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पिठापासून सांडगे बनवून घेत आहे। आता तयार सांडगे 2 ते 3 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहेत। सांडगे बनवताना डाळींचे प्रमाण योग्य प्रमाणात घ्या। तसेच डाळ दळताना ती रवाळ अशी दळा, म्हणजे सांडगे खूप छान होतात। सांडग्याचे पीठ बारीक दळले की सांडगे कडक होतात व आतपर्यंत शिजत नाहीत। ह्या काही टिप्स फॉलो करून तुम्ही सांडगे बनवून घ्या। 2 ते 3 दिवस सांडगे वाळवल्यानंतर एका डब्यात ते वर्षभर साठवून ठेवू शकतोय। वर्षभर केव्हाही याची भाजी बनवू शकताय। तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।